श्री स्वामी स्तवन श्री गणेशाय नमः श्री सरस्वत्ये नमः श्री गुरुभ्यो नमः श्री कुलदेवताये नमः श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कथाटोपी च माला दंडकमंडलुधर कटयांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम। आता करूया प्रार्थना जय जयाजी अगारणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदायतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेद वंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्त जनताराया अनंत रूपे नटलासी तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चयी जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदि मध्याग्र कोठे नसते पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेसा वेदांचाही तर्क चांचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एक सरे कुंठिल झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्त्रमुखही निश्चिती शिमला ख्याती वर्णिता दृढ ठेविले चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे आता इतकी प्रार्थना आणावीची आपल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देजे सदैव पापताप आणि दैन्य सर्व जावो निर्जोन इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करावावे दुस्तर हा भव सागर याचे पावा वया पैलतीर त्वनाम तरणी साचार प्राप्त हो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रगटोपै शांतिमनी सदा वसो वृथा भिंगवान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी बहुदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगीन यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था असोनिया संसारात प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ। श्री गणपती अथर्व शीर्षम। ओम गं गणपतये नमः। ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः। ओम स्वस्ति न इंद्रो रुद्रश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नास्तार्कशो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम शांतिः शांतिः शांतिः। ओम नमस्ते गणपतये। त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं। ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुजानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वं आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि। त्वं गुणत्रयातीतः, त्वं अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा, त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरोम्। गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारपरतर अर्धेन्दुलसीतं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं। गकारपूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारचान्त्यरूपं, बिन्दुरुत्तररूपं, नादसन्धानं, संहितासन्धिः। शैषा गणेशविद्या गणकृषिः, निश्चितगायत्री छन्दः, गणपतिर्देवता। ओम गण गणपतये नमः।
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टियादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रथमपतये नमस्तेस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। एतत् अथर्वशीर्षयोदिते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वतः सुखमेदते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते। सायं धियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो पापो भवति सर्वत्र धियानो पवित्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदम् अथर्वशीर्षं शिष्याय न देयं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं यं कामं दिते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाङ्मी भवति चतुर्थ्या मनश्शं जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वं वाक्यं ब्रह्माद्या वर्णनं विद्यात् न बिभेति कदाचनेति। यो दुर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो लाजैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलं वाप्नोति यः साध्यसमिद्भिर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते। अष्टौ ब्राह्मणान् समग्राहित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमा सन्निधौ वा जोक्तौ सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति य एवं वेद इत्युपनिषद। ओम शांति शांति शांतिः। श्री राम रक्षा स्तोत्र। श्री गणेशाय नमः। ओम अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्ति श्रीमद् हनुमान कीलकम श्री रामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्र जपे विनियोगः। अथ ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामां कारुणसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम् ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतुन्धनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुम् अविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापाग्निं सर्वकामदाम् शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वमित्रप्रियः श्रुति ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृति पठेत् स चिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्यो चरिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिमुक्ति च विन्दति जगच्चैत्रेकमन्त्रेण रामनाम्नापि रक्षितं यः कण्ठे धारयेस्तस्य करस्था सर्वसिद्धयः वजपत्र जरनाममेद यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान्यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलप्रदाम् अभिराम श्रीलोकानां रामः श्रीमानः नः प्रभुः तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तो तापसो ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथसहितो भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारौ
त्रायेतां नो रघुत्तमौ। आत्तसज्जधनुषा विशुस्पृशा वक्षया शुगनी शङ्करसंहिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम् सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन मनोरथो स्मारकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दशरथिः शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तयोद्धो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् प्रमेये पराक्रमः इत्येतानि जपन्नित्यं मद्भक्तः श्रद्धायान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सप्राप्नोति न संशयः। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामाभिर्दिव्यैरं ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिणम्। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृणामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीव नेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्। आपदामपहर्तारं दातार सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम्। रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचर चमु रामाय तस्मै नमः। रामान्नस्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। इति श्रीबुद्धकौशिक विरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णम्। श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः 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 प्रचोदयात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। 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 ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवस्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुव ॐ सः जूं हौं ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः
भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छन्दः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः। ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम वाग् यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छन्दः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः। ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम वाग् यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छन्दः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः। ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम वाग् यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छन्दः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः। ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम वाग् यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छन्दः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः। ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम वाग् यज्ञेन कल्पताकुं स्वाहा। ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा।
ओम आत्मायज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ब्रह्मायज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम स्वरयज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छंदः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम वाग यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छंदः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम वाग यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छंदः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम वाग यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छंदः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम वाग यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छंदः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम वाग यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापति ऋषिः प्रकृति छंदः आयुष्यादयो देवता आयुष्याभिरुद्धये जपे विनियोगः ओम आयुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम प्राणो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम अपानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम व्यानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम उदानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम समानो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम चक्षुर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम श्रोत्रम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम वाग यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम मनो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम आत्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम स्वर यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम पृष्ठम यज्ञेन कल्पताकुं स्वाहा यज्ञो यज्ञेन कल्पताकुं स्वाहा ओम तस्य वितुर्वरेण्यं त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बन्धनात् धियो यो नः प्रचोदयात् मृत्युर्मोक्षीयमामृतात् ओम तस्य वितुर्वरेण्यं त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं
भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बन्धनात् धियो यो नः प्रचोदयात् मृत्युर्मोक्षीयमामृतात् ॐ तस्य वितुर्वरेण्यं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बन्धनात् धियो यो नः प्रचोदयात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. शिवमहिम्न स्तोत्र मराठीत. महिम्न शिवशंकरा तव अगाध बाथोरवी अपार महती अशी नचपुरेल ब्रह्मा कवी यथामती किती स्मरू तव गुणासना बामिती अजान अविनाश हा तुझ समर्पितो ही कृती अगाध महती तुझी श्रुती न जी पुरी जाणते मनास न कळे तसे चकित होत बा वेद दे न व्यक्त जगती तुझे सत्स्वरूप साकारतो कवित्व बघतो कडे तव गुणासना पारतो महिम्न नचही सुधा मधुरती शिवा आवडे जरी पुढती ब्रह्मतो नवल नया तया भासते पतित मज पावन्या मन रमो तुझे गायनी कृतार्थ कर शंकरा त्रिपुर्त ग्राहका जीवनी जगी जनक ब्रह्मतो जगत जीवना श्रीहरी शिवा विलय साधसे कथित वेद हे तीनही त्रिकाल तव रूप बा बुध जनास संमोहना अजान तुझला कसे सकल जानती सांगना कशास जग निर्मिले नच कुणासही आकळे भ्रमात पडता जग शिव कधी कुणा न मिळे कृतर्क बग संभ्रवी विचल भाविकांना करे जगात मुळका कुणा गवसले नदीचे बरे जगात ऋतुचक्रनी विविध रंगसृष्टी तले चराचर ही निर्मिशी अतिसुरेख वेली फुले महेश बहुरूपता प्रणद रम्य ही भवती दरी कळत नास्तिका पडत मूर्खते भांडती त्रिवेद शिव पंततो कपिल सांख्यना योग बा रुचे पशुपती सचो विविध तो गमे वैष्णवा अखेर शिव सागरी सकल पंथ समावती दसा सकल त्या नद्या धवल सिंधुला भेटती जयास खटवांग ही परुष भस्म नदी प्रिया करात कवटी धरी अजिन सर्प शोभे जया शिवा वरद आत्मजा उघडे नेत्र आता तरी कृपाळू शिव तोषता सकल सिद्धी लाभे करी अशा शत्व जगास या परमतत्व मानी कुणी कुणास सत भासते असत सांगती ते कुणी आता त्रिपुर नाशका शरण येते चक्रावनी शिवशरण येते जो सकल पावतो जीवनी वितर्क घडता हरी जनक अग्रीला मापिती महिम्न कळता तुझे षटरिपू झनी त्यागती बघा षटरिपू कसे करीत मानवाची स्थिती शिडा विनची तारू ते किती भवसागरी धावती शिवास शिर पंकजा विमल आपुले वाहता म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषदा त्रिलोक जग जिंकता जणू अजय लंकापती विनम्र शरणागत सकल अर्पितो श्रीपती त्रिलोक जय लाभता बहु असे अहंता मना मने कठीण जिंकणे मजसी आज कैलासना क्षणात बघ लोपले अखिल राज्य लंकापती करी जवळ ना कधी विभूतते अहंते प्रती त्रिलोक अन जिंकला सबल इंद्र बाणासुरे अजय बघ बाणतो नवल ना परी हे खरे जया वरद श्रीपती नच उने तया जीवनी शिवा शरण येत जो सकल लाभते जे म्हणी सुरासवय जाहले त्रिनयना विष पाहता जगा अभय अर्पिले सकल ते स्वये प्राशता विनाश टळला परी विष प्रभावतो आगळा शिवाश बहु शोभतो विमल कंठतो बा निळा समाधी तुझ लागता मदन जाळ टाकी जरी हळूच तिसऱ्या शिवा उघडे लोचना सत्वरी क्षणी मदन भस्मतो तुझशी स्वस्थता लाभते जगी विचल राहती मदन बाण जालारुते करी शिव तांडव प्रलय नर्तनी भासका फिरे भुज तुझे असे विकरती नभी तारका जटा चटकता भये पळती स्वर्गीच्या देवता शिवासलय सृष्टीचा नच गमे खरा रक्षिता जटेत बघ शोभते धवल शुभ्रती गोमती गगन दिव्यती तव शिरात बिंदू प्रती शिवे भगीरथा प्रती धरितिशी तिला आणले जगात दीप्त सासते बहुत साजरी शोभले सदाशिव करी गमे बहुधनुष्य मेरू महा तुझ्या धरतीच्या रथी रवी व चंद्रे चक्रे पहा उपेंद्र बघ बाणजा जगत ब्रह्मतो सारथी असा शिव समर्थ त्या त्रिपुर दाह लीले प्रती शिवानीत सहस्त्रते कमल पुष्प वाहे हरी क्षयी नयन अर्पिले कमल एका कोटा कमी हरिस शिव तोषणा नित सुदर्शना अर्पिले करात बघ विष्णूला जगत रक्षणा शोभले सदाशिव समर्थ तो सकल जाणतो भावना मनात तरी वासना नच फळेल आराधना विषाद जगती वृथा अडळ ठेव शब्दा मनी मना फळती यज्ञ ते श्रुतीस जाणता जीवनी शिव सकल अर्पितो प्रमुख यज्ञ श्री दक्षतो परितव कृपा नसे तर कसा फळे यज्ञ तो शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे तिथेच शिव नांदतो विमल भाव भक्ती जिथे पिताच बघ भाडतो विमल शारदेच्या वरी
बनोन मृग ब्रह्मतो विचल धावतो सद्वरी शिवास नचे रुचे शिव बने क्षणी व्याधतो नभात शिव बाणतो नित मृगाकडे धावतो क्षणी मदन जाळीला नित धनुष्य ज्याचे करी असा मदन भस्मतो तृण जळे तसे सत्वरी तपास शिव पावता प्रिय तुला सदा पार्वती शिवास वश मानिते नच अजान स्त्री मुक्तती शिव सतत सोबती विहरता स्मशानी भूते गळात नर मुंडकी तनुस भस्मते शोभते भयावह स्वरूप हे वरदची कमे सेवका अमंगल दिशे परी परमंगल भाविका समाधी जप साधना करीती नित्य योगी जटे फुले सुखद भावना तनुसरम्य काटा फुटे अरानयनी पाजरे शिव सरोवरी डुंबती शिवासम नसे जग परमतत्व बा सांप्रती महेश रवी चंद्रमा जन समीरना आपतू तुझा धरती आत्मजा गगन तेज जी अग्नितू असाच शिव ज्ञान तो सीमित ते बुधा भासते शिवाविन नसे जगी अमरतस्व विश्वात ते महिम्नच वर्णवे म्हणती वेद ते तीनही तसेच नसती त्या बगकळे अवस्थेसही परिशिवत्री वेदनी त्रिभुवनात साकारतो ध्वनी प्रणत ब्रह्मतो शिव स्वरूप ओंकारतो भवरुद्र तो पशुपती शव उग्रतो शिवष्टकची भीमतो अनतयात ईशानतो जगी सगत देवता श्रुती तुला नमिते खरे सतेज शिव रूपते प्रियतया नमो आदरे स्वरूप अनुचे परी नभ शिवा पडे ठेंगणे सदा वसंत अंतरी प्रिय तुला अनंतावने लहान अन थोर तू त्रिनयना सखा भाविका वसे जवळ दूर तू नमन घे सर्वात्मका रजोगुण वसे बहु जनक त्या भवा वंदितो तमोगुण वसे बहु हर अशा शिवा वंदितो जगी सुगत तत्व तू बहुगुणी गुणा वंदितो शिवा सकल यज्ञ तू परम निर्गुणा वंदितो जरी विचल या मना चरण हे तुझे लाभले तयास पुळका शिवे रजत कांचनाचे भले असा चकित होतसे सबळ प्रेरणा जहाली कवित्व सुमने तुला वरद शंकरा वाहिली विशालगिरी काळजा सकल ओतले सागिरी करी सुरतरू बघा सरळ लेखनी साजरी जरी विमल शारदा धरती पत्र खे लेखना अहर्निश लिही तरी शिव कुणास तो पारणा शिवास भजती पहा ऋषी प्रभू तसे दैत्य ते श्री सगुण निर्गुण धवल चंद्रिका शोभते शिवस्तवन अर्पिता मधुर अमृताचे परी महिम्न रचना जगी अमर पुष्पांगता करी की निर्मल महिम्न हे पठन जो करी आदरे विशुद्ध मन ठेवता नित शिवास जोका स्मरे बनेल शिवरुद्र तो शिव जगितया स्थानते जगात धन कीर्ती ना विमल संतती लाभते महेश तुझिया नच बळी तुझी देवता गिरीश महिमा परी नच बरा तुझा तारता सदाशिव कुरुपरी अमर तत्वना जीवनी खरा शिवची मंत्र तोती भुवनात संजीवनी मिळेल बहु पुण्यबा पठतया महिमनास ते करीत सगळ्या क्रिया मिळत एक सोळांश ते तपात बसता दिले बहुत दान दीक्षा जरी तथा भ्रमण भुवरी सकल तीर्थ केले जरी मिळेल शिव भक्त का जगती पुष्प पदन तांप्रती महान रूप शोभतो सकल यक्षते मानिती शिवा शरण येत तो शिव तयावरी कोपता महिम्न तव दिव्य हे रचित लोपते भ्रष्टता महिम्न विनये खरे पठन रोज केली कृती शिवा समीप पोचवी खडवी स्वर्ग मोक्षाप्रती महिम्न वरदान हे ऋषी मुनितया पूज्यते असे सुफल स्तोत्र नच ठरे कधी व्यर्थते सुशब्द सुवने पूजा शिव पदावरी वाहता सदा शिवची पाचवतो शिव महेश माझा पिता न तत्पतव जाणतो शिव कसा मला न कळे परिणमन त्या शिवा मज स्वरूप जे का कळे जरी पठन एकदा द्वय की तीनदा जो करे हरी सकल पापतो शिव जगात जागतो खरे शिवस्तवन ही सुधा अमर पुष्प दंताकृती हरी सकल पापची प्रिय शिवा असे फारती करीत पाठ जो घडत एकाग्रता शिव पावतो सकल सृष्टीची देवता शिव संस्थन पूर्णबा जनक श्रेष्ठ गंधर्वची मनोहरची पुण्यदा अनुपमेय हे सत्यची सदाशिव सुता गमे अमर दिव्य वाणी खरी शिवार्पण असो सदा सकल दुःख चिंता हरी इति श्री पुष्पदंत विरचित शिव महिम्न स्तोत्र संपूर्णम शिवलीलामृत अध्याय 11 श्री गणेशाय नमः धन्य धन्य तेची जन जे शिव भजनी परायण सदाशिव लीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे सूत मने शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु अथवा षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणूनी
त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश मनगटीपूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32 मस्तका भोवते 24. 6 कर्णी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर दशमाळ सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक. सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्जन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ऐविषयी. काश्मीर देशींचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित. प्रजादायाद भुसुर धन्य म्हणिती तोची राजेश्वर. लाचन घे न्याय करी सातार अमात्य थोर तोची पै. सुंदर प्रतिवता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लादीजे कामिनी. सुत सभाग विद्वान गुणी विशेष सुकृती पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपशी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुता करिता अनुष्ठान. दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार. गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तवते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून. करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करती शिव लीलामृत. बोलती शिव नामावळी सत्य पहाणे शिव पूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रदान यासिका नावळे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती. ते सेवेची ब्रह्म नांसी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वै पायनाचा जाणिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पितृकै वारे समग्र जाळीले सत्र करुनिया. जन्मे जये सर्पसत्र केले ते आस्तिके मध्येची राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणाधिक. विरंचीस दाटवणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकै वारे पराशरे वरची जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र. भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान समोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणिती. षडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजी यांनी समग्र आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करती हे आम्हासे गोड पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी. तैसे तेजस्वी उपनादयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझे निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजोरी विराजे छत्र. रत्न खचित याने अपार भाग्यपार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणीजीच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरणमय रत्न पर्यंतक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश सह्याजीची अभिनव. दिव्या भरणी संयुक्त अंगे सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी
गज घरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ रूप डोलविती मान. तिचा भोगकाम इच्छून भूप सौभाग्य येती घरा. वेश्या असोन प्रतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमिसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिव पूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याजगमनी जे जे इच्छित ते ते महानंदा पूर्वित. कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे. ऐकभद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रति करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंगे स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यास समोर तेथेची बांधिती प्रीतीने. करी शिव लीलामृत पुराण श्रावण तेही ऐकती दोघे जण. सेवेंची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांशी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांचा गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगीत करून त्यांचंही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदीच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली तेव्हा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यासी बैसविले रत्नवंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकन त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकन. एरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकन मीही 32 लक्षणी पद्मीन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानिले सेवेंचे त्याने दिव्य लिंग काढिले. सूर्यप्रभे हुनी आगळे तेजवर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोटी कंकणे टाकावी ओवळून. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेविता जतने हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तर मी अग्ने प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्न खचित मंचिकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेचा लागला अग्न. जन धाव लागले चहूकडून एकची हाक जाहली. 30 सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घावरी तव अग्नी वाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून. मुक्कुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घाबरी ऐकून. वक्षस्थळ घेत बळून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझ्यावरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश संवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेवून हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयांचे शिरी नीळकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांग वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वरी कंदुक झेरित तेवी 10 भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलून दरित हृदय कमली परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे भागवरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक.
जेथींचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे, जेथे सुर तरुंची वने अपार, सुरभींची बहुत खिल्लारे, चिंतामणींची धावला गारे, भक्ता कारणे निर्मिली, जेथे ओसळता बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास, शिवपद सर्वता अविनाश, महानंदा तेथे पावली, हे कथा परम सुरस, पराशर सांगे भद्रसेनास, मने हे कुमार दोघ निशेष, मुकुट मर्कट पूर्वींचे, कंठी रुद्राक्ष धारण, भाळी विभूती चर्चुन, त्याची पूर्व पुण्य करुण, सुधर्म तारक उपजले, हे पुढे राज्य करतील निर्दोष, 32 लक्ष्मी डोळस, शिवभजनी लाविती बहुतांस, उद्धरितील तुम्हा ते, अमात्य सहित भद्रसेन, गुरूंसी घाले लोटांगण, म्हणे इतुकेन मी धन्य, सुपुत्र उदरी जन्मले, भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्षे करीती, आयुष्य प्रमाण किती, सांगा यथार्थ गुरुवर्या, बहुत करिता नवस, एवढाची पुत्र आम्हास, परम प्रियकर राजस, प्राणाहुनी आवडे बहु, तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान, तरी या पुत्राच्या आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता, ऋषी म्हणे मी सत्य बोले न देख, परी तुम्हासे एकता वाटेल दुःख, हे सभा सकळीक, दुःखार नवी पडेल पय्य, प्रत्यय सदृश बोलाय वचन, ना तरी अंगास येते मूर्खपण, तुम्हा वाटेल विषाहून, विशेष ऐशी ते गोष्ट, भद्रेशन म्हणे सत्यवचन, बोलावया न करावा अनुमान, तरी तुझ्या पुत्राशी 12 वर्षे पूर्ण झाली असता जानपा, आज पासोनी 7वे दिवशी मृत्यू पावेल या समयी, राव ऐकतात धरणीसी, मूर्छा येऊनी पडियेला, अमात्या सहित त्या स्थानी, दुःखाग्नीत गेले आहाळोनी, अंतपुरी सकळ कामिनी, आकांत करीती आक्रोशे, करुनिया हाहाकार, वक्षस्थळ पिटी नृपवर, मग रायासी पराशर, सावध करुनी गोष्ट सांगी, नृपश्रेष्ठान सोडी धीर, ऐक एक सांगतो विचार, जय पंचभूते नव्हती समग्र, शशीमित्र नव्हते तै, नवता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार, तेथे झाले स्फुरण जागर, अहम ब्रह्म म्हणूनिया, ते ध्वनी माया सत्य, तेथून झाले महतत्व, मग त्रिविध अहंकार होत, शिव इच्छे करुनिया, सत्वांश निर्मिला पीतवसन, रजांश सृष्टीकर्ता द्रुहीन, तमांशे रुद्र परिपूर्ण, सर्गस्थितंत्य करविता, विधिसी म्हणे सृष्टी रची पूर्ण, एरू म्हणे मज नाही ज्ञान, मग शिवे तया लागून, चारी वेद उपदिशले, चहू वेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परम पावन, त्याहुनी विशेष गृह्य ज्ञान, भुवनत्रयी असेना, बहुत करी हा जतन, त्याहुनी आणि कठोर नाही साधन, हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून, श्री शंकर स्वये बोले, जे रुद्राध्याय ऐकती पडती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती, मग कमलोद्भव एकांती, सप्तपुत्रा सांगे रुद्र हा, मग संप्रदाय ऋषीपासून, भूतली आला अध्याय जाण, थोर जप तप ज्ञान, त्याहुनी अन्य नसेची, जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्यांचेनी दर्शने तीर्थे पावन, स्वर्गचे देव दर्शन, त्याचे घेऊ इच्छिती, जप तप शिवार्चन, याहुनी थोर नाही जाण, रुद्र महिमा अगाध पूर्ण, किती म्हणून वर्णावा, रुद्र महिमा वाढला फार, ओस पडिले भानुपुत्र नगर, पाश सोडून यमकिंकर, रीते हिंडो लागले, मग यमे विधी लागी पुसून, अभक्ती कृत्या निर्मिली दारुण, तिने कृतर्कवादी भेदी लक्षुण, त्यांच्या हृदयी संचरली, त्यांचे मत्सर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष, तेने ते जाणून यमपुरीस, महानरकी पडले सदा, यम सांगे दूतांप्रती, शिवद्वेषी जे पापमती, ते अल्पायुषी होती, नाना रीती जाचणे करा, शिवत्वर विष्णू लहान, हरिविशेष हळगवण, ऐसे म्हणती जे त्या लागून, आणून घालावे, रुद्राध्याय नावडे ज्यासी, कुंभी पाकी घालावे त्यासी, रुद्रानुष्ठाने आयुष्याशी, वृद्धी होय निर्धारी, याकरिता भद्रसेन अवधारी, अयुत रुद्रावर्तने करी, शिवावरी अभिषेक धारधारी, मृत्यू दुरी होय साच, अथवा शतकट स्थापून, दिव्य वृक्षांचे पल्लव आणून, रुद्रे उदक अभिमंत्रुण, अभिषिंचन पुत्रा करी, नित्य 10 सहस्त्र आवर्तने पूर्ण, क्षोणी पाळा करी सप्तदिन, राये धरिले दृढ चरण, सद्गद होऊनी बोलत, सकळ ऋषीत रत्न मंडित पदक, स्वामी तू त्यात मुख्य नायक, काळ मृत्यू भय शोक, गुरु रक्षी त्यापासून, तरित्वा आचार्यत्व करावे पूर्ण, तुझे सवे जे आहे ब्राह्मण, आनिक सांगती ते बोलावून, आताची आणि तो आरंभी, मग सहस्त्र विप्र बोलावून, ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण, न्यास ध्यान युक्त पडून, गुरुपासून जे आले,
परधारा आणि परधन ज्यांची वमना हुनी नीचपूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रहण घेती. जे शापानुग्रह समर्थो चालवून देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन. सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वर्जुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्र पल्लव घालून. रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस 7वे दिवशी मध्यान्नी आला चंडांच. मृत्यू समय येता धरणीस बाळमूर्छित पडी गेला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर. विक्राळ दाढा भयंकर नेत्र खांदी रांगा सारखे. तो मज घेऊनी जातसा चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुजा त्यांची साम्यता. कमळ भावांडी दुजी नसे. तेजे जैसे गभस्ती दिगम ततम संहारिती. भस्म अंग वाग्रांबर दिसती. दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडले ताडून बंधन. त्या काळ पुरुषाशी धरून करीती तांडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणांशी खाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंक गर्जे अवघ्यात थोर. मुखद्व्यांची महासुस्वर मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शुंगे भुंगे कहाड थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकिती भेदी नादन माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी युतियुक्त होम करीत असे. षडस अन्ये शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणून अर्पित ब्राह्मणांसी. दक्षिणे लागी भंडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरेपुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी असुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी. की श्वेतोत्परे मृडानी रमणलिंग अर्जीचे. की निर्दैवाशी सापडे चिंतामणी. की क्षुदिता पुढे क्षीराब्दी ये धावनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादिक यादहृदय रत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे जे का सर्वांती. तो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या कर्तळा मळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भावांड मोडूनी पुनःसृष्टी करणार मागुतेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्राधिका. तो नारद देखुनी तिची क्षणी कुंडातुनी मूर्तिमंद निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन. धावनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्यसुमनी षोडशोपचार पूजिला नारदमुनी. राव उभा ठाकेकर जोडणी म्हणे स्वामी अंतिद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन सर्व तुझे काही देखील सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुजा पंचवदन तिही मृत्यून बांधवण. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसुता ऐका ते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यासी 10 सहस्त्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सर्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिव मर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्षी मृत्यूचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत् पुण्ये निरसुनी सहज 10 सहस्त्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टे बहु. मग उभा ठाकुनी कृतांत तर जोडून स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनग जमात अपराध न कळत घटला हा. ऐसे नारद सांगताच ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी. अनेक सहस्त्र रुद्र करुणी महोत्सास करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थी तरिती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्मधन येऊन. दोषविला गुरु संपूर्ण
ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पुढती त्यासी होय आयुष्य संतती. त्यासी काळ न बांधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापापा पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगे निशेष शिव कीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य देऊन. युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेग राव जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवून त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोकी वैकुंठ वासभोवत स्वेच्छ करून राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान. की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळे देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठन त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न. पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवूनी वांझ झाली माता त्याची संगतीने धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहासीन आणावे आपण त्यांच्या सदनासीन जावे. ते त्यजावे जीवे भावे जीवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसिती त्याच्या पंक्तीस. त्यांचे मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिव लीलामृत. हे न घडे तरी हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अर्पणा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगनांतंद मूळ कंद अभंगन विटे कालत्रयी. शिव लीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मरोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोढा. इति एकादशोध्यायः समाप्तः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शिवकवच स्तोत्र मराठीमध्ये. वज्रदाडा कंठकाळा त्या शत्रू विनाश कासी नमन. अति उग्र सहस्त्रकर त्या उमापती शंभुस वंदन. पुराण गुह्यतु पाप विनाशी पवित्र शुभंकर. जयकारी संकटहारी वर्णितो शिव कवच हितकर. ऋषभ म्हणाला, नमस्कार महादेवा तुझ्या विश्वव्यापी रूपास सदा. शिवगुपित हे सांगतो रक्षी मानवा वरद सदा. पवित्र भूमी वरी बैसीचे मांडुनी स्थिर आसर. इंद्रिय निग्रह प्राणायाम साधुनी करी शिव ध्यान. हृदय निवासी स्वतेजोकाशी व्याप्त शिव शंकरा. अतींद्रिय सूक्ष्म अनंत ध्यावे परमानंद गिरीवरा. शिवरक्षा म्हणतो. त्याजोनी कर्म बंधने सारी चिदानंदी ठेवी मन. जपोनी शिव मंत्र क्षडाक्षरी करी स्वसंरक्षण. रक्षित देव मजला या भवसागरी. पापनाश हो हृदय मूळ मंत्राने सत्वरी. विश्वमूर्ती ज्योतिर्मय सच्चिदात्मा आनंद धन रक्षा कर. अनुरेणुत सर्वत्र जी शक्ती निर्भय करी सत्वर. भूतली रक्षी अष्टमूर्ती तू हे गिरीश शंकरा. नवजीवन जले देशी जलापासून रक्षित्वरा. कल्पांती जगभस्म परिशी तांडव योगेश्वरा. वडवानल वायू पासोनी रक्षी कालरुद्र गिरीवरा. विद्युत सुवर्णासम कांती तुझी विद्यावर परशुधरा. चतुर्मुख त्रिनेत्र भयंकर पुरुषासुर वेस रक्षण करा. परशु वेदांकुश पाश शूल कवटी डमरू अक्षधरा. चतुर्मुख सुंदर नील त्रिनेत्रा दक्षिणेश रक्षण करा. कंद पुष्प चंद्रशंख स्फटिक वेदक्षमला करी धारण. अभयहस्त त्रिनेत्र चतुर्मुख योद्धा पश्चिमेश करी रक्षण. परशुमाला वर्णकमल पुष्प तंतुकर. त्रिनेत्र चतुर्मुख वामदेवा उत्तरेस रक्षा कर. वेदांकुश पाश परशु कवटी सुलाक्ष डंबू अभयवरदा. पंचमुखी चांदरात्री समतेजस अंतराळतुनी रक्षी सदा. चंद्रमौली मस्तकरक्षी कपाल भाल नेत्रेश्वरा. मदनहारी नेत्ररक्षी नाशिकाग्र विश्वंभरा. कीर्तिकाती श्रुती ज्याची कालरक्षी कवटी धारी कालची. पंचमुख मुख रक्षो वेदजिह्वा जिवेसची. नीलकंठ गळा रक्षो धनुर्धन त्वयहस्तची. धर्मबाहू भुजा रक्षो यद वक्षस्थलची. गिरिधनुर्धारी उदर रक्षो मदनहारी मध्य अंगजी. गणेश पिता नाभी रक्षो दुर्जटी कमरेसची.
कुबेर मित्र गुडगे रक्षो जगदीश्वर मांडयासची बैलध्वजा जांघा रक्षो देवा चरणवंद जो रक्षी पायासची महेश्वर दिनारंभी रक्षो वामदेव मध्यप्रहरी त्रिलोचना तृतीय प्रहरी रक्षो वृक्षध्वज अंतप्रहरी रात्रारंभी शशी शेखर रक्षो गंगाधर मध्यरात्री गौरीपती पहाट समय मृत्युंजय सदा दिनरात्री अंतरी रक्षी शिवशंकर बाह्यांतरी श्रीशंकर मध्यो मध वशुपती रक्षो सर्वत्र सदा शिवहर स्थळी भुवैकनाथ रक्षो प्रवासी प्रथमाधिनाथ बैठकी वेदांत वेद्य रक्षो सुसुक्षित संभवनाथ मार्गाद नीलकंठ रक्षी गिरित त्रिपुरारी महारण्ये प्रवासे उदरशक्ती मृगव्याध त्यारी प्रलयंकर कर्विष्ट रौद्र विकटहास्य ब्रह्मांड व्यापका शत्रु विनाशिता वीरभद्रा रक्षी महाभयी भयांतका अश्वगजरथ कवचधारी सहस्रलक्ष सैन्यावरी शत अक्षही दुष्ट सैन्या परुषुने ठार करी प्रलयांतका ज्वालांतका असुरमर्दिशी त्रिशूलाने त्रिपुरांतका वाघसिंह कोल्हा हिंस्त्र पशुस पळवी धनुर्धारी पिनाका दुःस्वप्न दुःशकुन दुर्गिते तुष्टपणा दुर्भिक्ष दुर्व्यसन दुःखे नाशिशी सर्व नाशना उत्पात ताप विषभीती पीडा पापग्रह तदा नाशिशी सर्व मम व्याधी जगदीशा सर्वदा ओम नमः शिवाय ओम श्री सांब सदा शिवाय चरणार्पणमस्तु श्री सुक्त हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वपुरुषानहम् अश्वपूर्वामृतमद्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये शिर्मा देवी जुषतां कां सुस्मिता हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्ति तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं चन्द्राप्रभासां यशसा ज्वलन्ति श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां ऋणे आदित्यवर्णे तपसोदिजातो वनस्पतिस्थो वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाच्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देव सकः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वा निर्नुद्मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां निष्टपुष्टां करीषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियम् मनसः काममाकुतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीशयतां यशः कर्दमेन प्रजादुता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः स्रजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे नीचदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रा यः करणीं यष्टिं सुवर्णां हिमालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दासो श्वान् विन्देयं पुरुषानहं यः शुचिः प्रयतो भूत्वा जुहुयादाज्य मन्वहं सुक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् फलश्रुति पद्मानने पद्म उरु पद्माक्षि पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षि येन सौख्यमलभाम्यहम् अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामान् च देहि मे पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णु नोनुकुले त्वत्पाद पद्ममयी सन्निधत्स्व पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्त्यश्वादिगवे रथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे वैनतेय सोमं पिबतु रुद्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसुक्तं जपेत् सरसीजनीलये सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीदमह्यं विष्णुपतिं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवी नामाम्यच्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् श्रीवर्चस्वम् आयुष्यम् आरोग्यमाविदात् शोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः इति श्रीसूक्तम् श्री पुरुष सूक्त प्राकृत मराठीमध्ये हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकालभरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे
चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव हविर्दव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरदसरारे हविद्रव्यसा लोटलोटोनिया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भावित भक्ता भरले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सृजन नेत्री. अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस सनिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. महामृत्युंजय कवच. श्री गणेशाय नमः. भैरव उवाच. शृणुष्व परमेशानि कवचं मन्मुखोदितं. महामृत्युंजयस्यास्य न देयं परमाद्भुतं. त्रैलोक्याधिपति भूत्वा सुखतो अस्मि महेश्वरी. यं धृत्वा यं पठित्वा च श्रुत्वा च कवचोत्तमं. तदेव वर्णयिष्यामि तव प्रीत्या वरानने. तथापि परमं तत्त्वं न दातव्यं दुरात्मने. विनियोगः. ओम अस्य श्री महामृत्युंजय कवचस्य श्री भैरव ऋषिः गायत्री छंदः. श्री महामृत्युंजय रुद्रो देवता. ओम बीजं जुं शक्तिः सह कीलकं. हौम इति तत्त्वं चतुर्वर्गफल साधने पाठे विनियोगः. कवच. ओम चंद्रमंडलमध्यस्थं रुद्रं भाले विचिन्त्यं. तत्रस्थं चिन्तयेत् साध्यं मृत्युं प्राप्तोऽपि जीवति. ओम जूं सह हौं शिरः पातु देवो मृत्युंजयो मम. श्री शिवो ललाटं मे. ओम हौं ध्रुवं सदाशिवः. नीलकंठो अवता नेत्रे. कपर्दी मे अवता श्रुति. त्रिलोचनो अवतात् गण्डौ. नासां मे त्रिपुरान्तकः. मुखं पीयूषघटवृद्धौष्टौ मे कुतिकाम्बरः. हनुं मे हाटकेशनो. मुखं वटुकभैरवः. कन्धरां कालमथनो गलं गणप्रियो अवतु. स्कन्धौ स्कन्दपिता पातु. हस्तौ मे गिरिशो अवतु. नखान् मे गिरिजानाथः. पायदण्डुलिसंयुता. तनौ तारापतिः वातु. वक्षः पाशुपतिर्मम. कुक्षिं कुबेरवरदः. स्पार्शो मे मारशासनः. शर्वः पातु तथा नाभिं. शूलिपृष्ठं ममावतु. शिश्नं मे शङ्करः. पातु गृह्यं गुह्यवल्लभः. कटिं कालान्तकः. पायादूरु मे अन्धकघातकः. जागरूको अवताज्जानु. जङ्घे मे कालभैरवः. गुल्फोपाय जटाधारी. पादौ मृत्युंजय जयो अवतु. पादादि मूर्धपर्यन्तं सद्यो जातो ममावतु. रक्षाहीनं नामहीनं वपुः पात्वमृतेश्वरः. पूर्वे बाल विकरणो. दक्षिणे कालशासनः. पश्चिमे पार्वतीनाथो. उत्तरे मां मनोन्मनः. ऐशान्यामीश्वरः. पायाद्याग्नेय्यामग्निलोचनः. नैऋत्यां शम्भुर्व्याम्या. वायव्यां वायुवाहनः. ऊर्ध्वे बलप्रथमनः. पाताले परमेश्वरः. दशदिक्षु सदा पातु. महामृत्युंजय जयश्च मां. रणे राजकुले द्युते. विषमे प्राणसंशये.
पायात् ॐ जुं महारुद्रो देवदेवो दशाक्षरः प्रभाते पातु मां ब्रह्मा मध्याह्ने भैरवो भवतु सायं सर्वेश्वरः पातु निशयां नित्यचेतनः अर्धरात्रे महादेवो निशान्ते महोमयः सर्वदा सर्वतः पातु ॐ जुं सहः मृत्युञ्जयः फलश्रुति इति तं कवचं पुण्यं त्रिषु लोकेषु दुर्लभं सर्वमनत्रयं गुह्यं सर्वत्र त्रिषु गोपितं पुण्यं पुण्यप्रदं दिव्यं देवदेवादिदैवतं यम् इदं च पठेन्मन त्रिकवचं वार्चति येत ततः तस्य हस्ते महादेवी त्र्यम्बकस्याष्टसिद्धयः रणे धृत्वा चरे धृत्वं हत्वा शत्रुं जलभे जपं कृत्वा गृहं देवी सम्प्राप्स्यति सुखी पुनः महाभये महारोगे महामारी भये तथा दुर्भिक्षे शत्रुसंहारे पठेत् कवचमादरात् सर्वतत्प्रशमं याति मृत्युञ्जय प्रसादतः धनं पुत्रान् सुखं लक्ष्मी आरोग्यं सर्वसम्पदः प्राप्नोति साधकः साध्यो देवी सत्यं न संशयः इति तं कवचं पुण्यं महामृत्युञ्जय जयस्य तु गौप्यं सिद्धिप्रदं गुह्यं गोपनीयं स्वयोनिवत इति श्री रुद्रयामले तनत्रे श्री देवी रहस्ये मृत्युंजय कवचम संपूर्णम दीर्घायुदायक श्री महामृत्युंजय स्तुति। ओम देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतांवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युंजय नमोस्तुते। देहिनां जीवभतासि जीवो जीवस्य कारणं जगतां रक्षकस्त्वं वैमृत्युचेतुं न संशयः। हेमाद्रिशिखराकार सुधाविची मनोहरे पुण्डरीकः परं ज्योतिर्मृत्युं जेतुं न संशयः। ध्यानाधार महाज्ञान सर्वज्ञानैककारणं परित्रातासि लोकानां मृत्युं जेतुं न संशयः। निहता येन कालेन सदेवासुरमानुषा गन्धर्वाप्सरश्चैव सिद्धिविद्याधरास्तथा साध्याच्च वसवो रुद्रान् तथा अश्विनी श्रुतावुभौ मारुतश्च दिशो नागा स्थावर जङ्गमास्तया मदनो दहनार्थ हि प्राक्षिपदवानरानयः जितः सोऽपि त्वया ध्यानात् मृत्यो जेतुं न संशयः। ये ध्यायन्ति परां मूर्ति पूजयन्त्यमरायदय न ते मृत्युवंशयान्ति मृत्युं जेतुं न संशयः। त्वमोकारोऽसि वेदानां देवानां च सदाशिवः आधारशक्तिश्च शक्तीनां मृत्यो जेतुं न संशयः। स्थावरे जङ्गमेवापि यावतिष्ठति देहगः जीवत्यपत्यलोकोऽयं मृत्युजेतुं न संशयः। सोमसूर्याग्निमध्यस्थ व्योमव्यापेन सदाशिव कालत्रय महाकाल मृत्युजेतुं न संशयः। प्रबुद्धे चाप्रबुद्धे च त्वमेव सृजसे जगत् सृष्टिरूपेण देवेश मृत्युं जेतुं न संशयः। व्योम्नि त्वं व्योमरूपोऽसि तेज सर्वत्र तेजसि ज्ञानिनां ज्ञानरूपोऽसि मृत्युं जेतुं न संशयः। देवराजसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठं स्फितार्थदायकं त्रिलोचनं कालकालम् अम्बुजाक्षम् अक्षशूलम् अक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायम् आदिदेवम् अक्षरं निरामयम् भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वनं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे।
धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यम् अद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं कराळदंष्ट्रमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाङ्गकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमलिकलन्धरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम् इति श्री शंकराचार्य विरचितं कालभैरवाष्टकं संपूर्णम्। श्री शिवस्तोत्र अष्टोत्तर शतनामावली। ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कर्पदिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणिये नमः, ओम खट्वांगिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम क्षितिविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम श्रीकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शीतिकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम कपालिने नमः, ओम कौमारये नमः, ओम अंधकासुरसुदनाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललाटाक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधये नमः, ओम भीमाय नमः, ओम परशुहस्ताय नमः, ओम मृगपाणिये नमः, ओम जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम कवचिने नमः, ओम कठोराय नमः, ओम त्रिपुरांतकाय नमः, ओम वृक्षांकाय नमः, ओम वृषभरूढाय नमः, ओम भस्मोद्दोलित विग्रहाय नमः, ओम सांप्रियाय नमः, ओम स्वरमयाय नमः, ओम त्रयीमूर्तये नमः, ओम अन्नीश्वराय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम परमात्मने नमः, ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः, ओम हविषे नमः, ओम यज्ञमयाय नमः, ओम सोमाय नमः, ओम पंचवक्त्राय नमः, ओम सदाशिवाय नमः, ओम विश्वेश्वराय नमः, ओम वीरभद्राय नमः, ओम गणनाथाय नमः, ओम प्रजापतये नमः, ओम हिरण्यरेतसे नमः, ओम दुर्दशाय नमः, ओम गिरीशाय नमः, ओम गिरीशाय नमः, ओम अनघाय नमः, ओम भुजंगभूषणाय नमः, ओम भर्गाय नमः, ओम गिरिधन्वे नमः, ओम गिरिप्रियाय नमः, ओम पृथ्वीवाससे नमः, ओम पुरारातये नमः, ओम भगवते नमः, ओम प्रमाथिदीपाय नमः, ओम मृत्युंजयाय नमः, ओम सूक्ष्मतन्वे नमः, ओम जगद्व्यापिने नमः, ओम जगद्गुरुवे नमः, ओम व्योमकेशाय नमः, ओम महासेनजनकाय नमः, ओम चारुविक्रमाय नमः, ओम रुद्राय नमः, ओम भूतपये नमः, ओम स्थानवे नमः, ओम अहिर्विज्ञाय नमः, ओम दिगंबराय नमः, ओम अष्टमूर्तये नमः, ओम अनिकात्मते नमः, ओम सात्विकाय नमः, ओम शुद्धविग्रहाय नमः, ओम शाश्वताय नमः, ओम खंडपरशवे नमः, ओम अजाय नमः ओम पाशविमोचकाय नमः, ओम मुंडाय नमः, ओम पशुपतये नमः, ओम देवाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम अव्ययाय नमः, ओम हरये नमः, ओम पूषदन्तविते नमः, ओम अव्यग्राय नमः, ओम दक्षाध्वरहराय नमः, ओम हराय नमः, ओम भगनेत्रविदे नमः, ओम अव्यक्ताय नमः, ओम सहस्त्रक्षाय नमः, ओम सहस्रपदे नमः, ओम अपवर्गप्रदाय नमः, ओम अनंताय नमः, ओम तारकाय नमः, ओम परमेश्वराय नमः। इति श्री शिवाष्टोत्तर शतनामावली संपूर्ण। शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो